हेलो फ्रेंड्स, शंकर बोलजे आमच्या गोया खातीर. प्रॉपर प्लॅनिंग नासल्या कारणान, गटर सारखे रितीन नासलेल्या कारणान जे उदक साठवता आणि ते उदक साठवून हे उदक तुम्ही पळोवपाक शकता. ही परिस्थिती सड्यार सुद्धा आहा गार्बेज ट्रीटमेंट प्लांटाकडे आणि त्याच्या उपरांत वास्को जाल्यार खूप जाग्यांचेर आसा. आणि आम्ही दाबोली जाल्यार पळयला वयता थंयसर आमकां जळारी दिसता. आयज डेंगू आणि मलेरियाचे केसीस वाडपाक लागले. चिकले हॉस्पिटलांत तुम्ही वचून पळोवपाक शकता डेली कितले लोक ॲडमिट जाता ते. आणि हेल्थ मिनिस्टरान सांगल्या प्रमाणे किती अख्ख्या गोयभर केसीस वाढले आणि लोक मेलेच सुद्धा, लहान लहान भुरगे सुद्धा मेले. आता हेचेर ऍथॉरिटीज किती ॲक्शन घेता? तुम्ही धुवर मारतात, फॉगिंग करता तुम्ही. आम्ही जाल्यार तुमकां फॉगिंग करताना पळोवंक ना. तुम्ही इतले केअरलेस झालेले आहात, निर्लज्ज झालेले आहात सारखे की तुमकां मरे जागोवचे पडटा. पूण एक तारखेक पगार जेन्ना मेळटा न्हू किती रे, तेन्ना तुमकां सांगपाक नाका तो पगार वचून हाडपाक किती रे. फक्त एक तारखेची वाट पळया किती रे. आणि लोकांची मडी मेजा, मडी मेजा किद्याक म्हणटा, लोक मरता तरी पूण तुम्ही फॉगिंग करूंक सोदिना. आणि हे जे ही जी प्लॅनिंग आहात न्हू, थर्ड क्लास प्लॅनिंग आहात न्हू गटरांची, किती रे, हितून सुधारणा करपाची गरज आसा. जे तुम्ही पॉलिटिशियन बसलेत न्हू गोंयांत रावपाक आणि तुमचे कॉन्स्टिट्युएंसी निवडून येता, तुमची फर्स्ट प्रायोरिटी आसपाक जाय गार्बेज आणि गटर्स हे क्लीन ठेवपाची. ओके, सो डेंगू आणि मलेरियाचे केसीस वाढल्या कारणान हांव जे पॉलिटिशियन आहात आणि कन्सर्न ऍथॉरिटीज आहात त्यांना हांव सांगपाक सोदता किती रे, टायमपास करू नका, लोकांच्या हेल्था वांगडा खेळू नका, ॲक्शन घ्या. आणि जाता जाल्यार सगळ्या कॉन्स्टिट्युएंसीनी वॉट टू वॉट धुवर मारपाचे काम आता चालू करा. तुमकां आम्ही सांगतले आणि तुम्ही काम करतले म्हणजे पगार आम्ही घेतलेल्या भशेन किती रे. ओके, देव बरे करू.